हे बघा फ्राय करण्यासाठी समुद्रातला टोळ मासा आणला आहे. तो स्वच्छ धुवून मी त्याला काय केलं आहे, आलं लसूण पेस्ट, नंतर आगूळ कोकमाचा, आणखीन मीठ आणि मसाला, हळद ह्याला लावून ठेवलं आहे बघा हे. आणि तर काय करणार आहे, हे रवा, थोडं बारीक रवा आणि तांदळाचं पीठ, किंचित मसाला आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, भाजणार आहे मासे. तर बघा इथे पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. आता हे असे भाजले ना की मस्त कुरकुरीत होतात मासे. हे बघा, हे असं लावून घ्यायचं. आणि हा टोळ मासा आहे ना समुद्रातला खूप चविष्ट लागतो, जसं आपला हलवा वगैरे लागतो ना त्या पद्धतीने लागतो. तर हा आता मी तेल तापलं आहे चांगलं, या मासे मी फ्राय करून घेते. तर हा जो टोळ मासा आहे ना, ह्याबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे आणि बरीच लोक खात पण नाहीत हा मासा. यामध्ये फक्त एकच काटा असतो, जसा सुरमईला असतो तसा. आणि ह्याला चोच असते बघा, लांब अशी चोच असते आणि लांबट असा मासा असतो हा. तर चवीला हा खूप छान असतो. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं तर लोक ज्यांना माहिती आहे तेच लोक घेतात, नाहीतर आपण नेहमी सुरमई किंवा हलवा हेच मासे खातो. तर त्याऐवजी तुम्ही हा काहीतरी टोळ मासा घेऊन या नक्की. अतिशय चविष्ट लागतो हा मासा फ्राय करण्यासाठी. हे बघा, आता आपण परतून घेऊया खालच्या बाजूने चांगला भाजल्यानंतर. हे बघा, आता ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण 5 मिनटं हलवायचा नाही, तसाच ठेवून द्यायचा. हे चांगला भाजेल तो. आणि मग गरम असतानाच आपण जे घेतलं की आपला कुरकुरीतपणा माशांचा जाणवेल. मग हे बघा, आपण लावलेलं सगळं जे आहे ना मसाला किंवा म्हणजे तांदळाचं पीठ आणि रवा, त्याच्यामुळे ह्याला वर त्याचं कवर बघा तयार झालं त्याला. तर असंच मी 5 मिनटं ठेवून देणार आहे. बघा, या पद्धतीने हे मासे मी भाजून झालेले आहेत. बघा, त्याचं कवर बघा. हा खूप चविष्ट मासा आहे. आम्हालाच माहीत नव्हतं, पण मागच्या वेळेला आणला त्याच्यामुळे कळलं. आपण नेहमी हलवा आणि सुरमईच घ्यायला, प्रत्येक वेळेला पॉपलेटच घ्यायला बघतो, पण हा सुद्धा चविष्ट मासा आहे. तर अगदी सेम सुरमईसारखाच लागतो हा मासा चवीला. याला तुम्ही आणून नक्की बघा. आणि अशा प्रकारे केल्यावर काय होतं की माशाच्या पूर्ण आतमध्ये मीठ पण जातं आणि त्याला छान चव लागते. नाही तर तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जेव्हा मासे खाता तेव्हा ते अळणी असतात मासेमध्ये, त्याला चव लागत नाही तशी प्रॉपर. पण अशा प्रकारे मॅरिनेट केल्यावर त्याला पूर्ण मसाल्यांची चव आतपर्यंत जाते. तर तुम्ही पण अशाच प्रकारे मासे नक्की फ्राय करून बघा. आणि जर तुम्हाला कधी मिळाला तर तो टोळ मासा नक्की आणा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.